नमस्कार, आपण आता आहोत जळगावच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या चिमुकले राम मंदिरात। गेल्या 8 महिन्यांपासून कोरोना काळात महामारीमुळे राज्यातील मंदिरे बंद ठेवण्याचे आदेश राज्य शासनाने दिले होते। आज पाडव्याचा मुहूर्त साधत राज्य शासनाने मंदिरं उघडण्यासाठी परवानगी दिलेली आहे। आपण माझ्यामागे बघू शकतायत, हे चिमुकले राम मंदिरात अशा पद्धतीने भाविकांचे आता वर्दळ दिसून येत आहे। मंदिर प्रशासनाने सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी फलक देखील लावलेला आहे। अनेक भाविकांनी मंदिरं उघडले त्या निमित्ताने आनंद व्यक्त केलेला आहे। मंदिरांमध्ये सकाळपासूनच दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली दिसून येत आहे। आपल्यासोबत आता या विषयावर चर्चा करण्यासाठी जळगाव शहराचे आमदार आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष राजू मामा भोळे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात। मामा, शासनाने आज मंदिरं उघडलेली आहेत, यापूर्वी आपण मंदिरं उघडण्यासाठी भाजपने मोठ्या प्रमाणात आंदोलन देखील केले होते, आज भाजपाने त्या संदर्भात जल्लोष देखील साजरा केला, काय म्हणाल आपण? आज भारतीय जनता पार्टीच्या मागे आंदोलन झाले। मला वाटतं तर हा विजय जनतेचा विजय आहे, संतांचा विजय आहे। संतांनी आणि जनतेने खूप आंदोलनं केली। एकीकडे महाराष्ट्रामध्ये लॉकडाऊन चालू असताना सर्वीकडे म्हणजे सिनेमा थिएटर खुलली, हॉटेल्स खुलली, पण मंदिरं खुलत नव्हती। आणि मला वाटतं भारतीय जनता पार्टीने आंदोलन केलं, या जनतेने आंदोलन केलं, संतांनी आंदोलन केलं, आणि या माध्यमातून हा जनतेचा आणि संतांचा विजय आहे। नक्कीच मी सर्व भक्तांना विनंती करेल की आपण जरी मंदिरं उघडले तरी मला वाटतं शासनाचं जे नियम असतील त्याचं पालन करणं गरजेचं आहे। मास्क वापरून मंदिरात जास्त गर्दी करू नये, मास्क वापरून मला वाटतं आपण दर्शनाला जावं। जे शासनाचं गाईडलाईन असेल त्याच्या माध्यमातून आपण दर्शन करावं, आणि हा पुन्हा खरं जनतेचा विजय, मला वाटतं जनतेच्या आणि संतांच्या भावनेचा आदर करून मला वाटतं या शासनाने मंदिरं खुली केलेली। आज प्रतिपदेच्या मुहूर्तावर शासनानं दिलेला निर्णयाचं स्वागत आहे, पण समाजाने आणि यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, शासन आणि शास्त्र या दोघांचा समन्वय आपल्याला घालायचा आहे। संयम अत्यंत महत्त्वाचा आहे। सुचिरता, स्वच्छता, पवित्रता आणि सत्यता या गोष्टी पाळल्या पाहिजे। आपल्यात दोष असेल तर दुसऱ्याला होऊ नये ही आपली भावना पाहिजे। प्रत्येकानं आपल्या मुखाला मास्क लावणं, थोडंसं अंतर ठेवणं, असं ठेवल्यानंतर येणारं अरिष्ट जे आहे ते कमी होतं असा शासनाचा अनुभव आहे, डॉक्टर लोकांचा अनुभव आहे। तरी सगळ्यांनी या आनंदामध्ये संयमाच्या योगानं देवदर्शन, सामाजिक कार्य किंवा आणखीन आपला बाजार हा संयमानं करावा, मास्क अवश्य लावावं आणि सरकारला सहाय्य करावं। एवढंच नाही तर जनता जनार्दनाला सुद्धा आपल्या वागण्यानं मदत होईल असं वागावं, हीच रामचंद्रांच्या चरणी इच्छा। सगळं दुःख सुखी असो, सर्वे पिशकन संतु संतु निरामय। मंदिराच्या वतीनं सगळं बोर्ड लावलेलं आहे, शासनानं दिलेलं नाही, कोणत्याही मूर्तीला स्पर्श नाही आहे। रोज मंदिर या सॅनिटायझर होत आहे आणि येणाऱ्या लोकांना मास्क लावूनच आत आम्ही घेतो। आपण बघू शकतात अशा पद्धतीने देऊळ बंद मंदिरांचे अखेर दरवाजे उघडण्यात आलेले आहेत। थेट या ठिकाणून आपण रामाच्या मूर्तीचं दर्शन घेऊ शकत आहोत। मंदिर प्रशासनातर्फे देखील योग्य ती काळजी या संदर्भातली घेतली जात आहे, मात्र प्रशासनाने मंदिरं उघडण्याचे आदेश दिल्यानंतर भाविकांच्या मनात मोठा उत्साह या ठिकाणी दिसून येत आहे।